नाही बीजीबी टीव्ही नेटवर्क मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहता बीजीबी टीव्ही मराठी. पाहुयात आजच्या 10 महत्त्वाच्या बातम्या. सायबर सुरक्षेसाठी लवकरच नवा कायदा तयार करणार असल्याचे केंद्र सरकारतर्फे जाहीर करण्यात आले आहे. वाढत्या सायबर गुन्हेगारीच्या प्रकारांना रोखण्यासाठी हा कायदा तयार करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. कुटुंबातील व्यक्तीचे किंवा नातलगाचे निधन झाले तर अशा दुःखद प्रसंगी आठवडाभर सुट्टी देण्याचा निर्णय स्टेट बँक ऑफ इंडियाने घेतला आहे. सार्वजनिक क्षेत्रातील एखाद्या बँकेने अशा प्रसंगी अधिकृत सुट्टी जाहीर करण्याची ही पहिलीच वेळ आहे. उरणजवळील JNPT बंदरात एसीच्या कंटेनरमध्ये लपवलेलं 50 किलो सोनं सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त करत सोने तस्करीचा डाव उधळला आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन तर्फे 10 जानेवारी रोजी एकाच वेळी 31 उपग्रह अंतराळात प्रक्षेपित करण्यात येणार आहे. मात्र या तारखेत बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुण्यातील वडगाव बुद्रुक येथील एका मिठाईच्या दुकानात टँकर घुसल्याने एका तरुणीचा जागीच मृत्यू झाला. चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्यामुळे ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. मेघालयात 5 आमदारांनी राजीनामा दिल्याने काँग्रेसला मोठा झटका बसला आहे. यात माजी उपमुख्यमंत्री रॉबेल निकडोहा यांचा समावेश आहे. पाकिस्तानने गुरुवारी भारताच्या 145 मच्छीमारांची सुटका केली. त्यांना आज कडक सुरक्षा व्यवस्थेत कराची येथे आणण्यात आले असून नंतर त्यांना वाघा बॉर्डरवर सोडण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. हाफिज सईद सोबत एकाच व्यासपीठावर पाकिस्तानातील राजदूत दिसल्याने भारताकडून तीव्र नाराजगी व्यक्त केली जात आहे. कॉमनवेल्थ गेम्स ट्रायलच्या वेळी रेसलर सुशील कुमार आणि प्रवीण राणा यांच्या समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेत सुशील कुमार सह समर्थकांविरुद्ध FIR दाखल करण्यात आली आहे. ऍशेज मालिकेतील 4थी कसोटी अनिर्णित राहिली असून ऑस्ट्रेलियाचे मालिकेत निर्भेद यश मिळवण्याचे स्वप्न धुळीस मिळाले आहे. अशाच ताज्या आणि सत्य बातम्यांसाठी पाहत रहा BGB TV मराठी. धन्यवाद.